आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांचे ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराइज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. गणेश चतुर्थीला अवघे काही दिवस शिल्लक राहिलेत. चतुर्थीपूर्वी लागणाऱ्या साहित्याची जुळवाजुळव करणे सध्या सुरू आहे. जिल्ह्यातील वैभववाडी तालुक्यातील आठवडी बाजारात आज या निमित्तानं गर्दी पाहायला मिळाली. कोकणातील मोठा सण म्हणजे चतुर्थी. ही चतुर्थी अवघ्या 6 दिवसांवरती येऊन ठेपली आहे. या निमित्तानं चाकरमानी गावात येऊ लागले आहेत. खरेदीसाठी बाजारपेठांमध्ये गर्दी होऊ लागली. चतुर्थीपूर्वी वैभववाडीचा आज आठवडा बाजार भरला होता. चतुर्थीसाठी आवश्यक असणाऱ्या साहित्यांनी बाजारपेठ फुलली आहे. गणेश चतुर्थी सजावट साहित्य, खाद्यपदार्थ यांची दुकाने सज्ज झाली आहेत. आज आठवडा बाजारात या खरेदीसाठी ग्राहकांची झुंबड उडाली होती. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप.